श्रावण महिना सुरू आहे, त्यामुळे खाण्यावर बऱ्याच जणांच्या रेस्ट्रिक्शन्स आलेत, म्हणजे नॉनव्हेजसाठी. पण नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी आणि व्हेज खाणाऱ्यांसाठी सुद्धा आज आपण एक बघणार आहोत पर्याय, तो म्हणजे पहाडी टिक्का. नाही, नॉनव्हेज पहाडी टिक्का नाही, व्हेज पहाडी टिक्का. तर बघूया रेसिपी आपण त्याची. मी शेफ मानसी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते रुचकर मेजवानीमध्ये. आज आपण बघणार आहोत पनीर आणि कच्च्या केळ्यांचे पहाडी टिक्के. पहाडी टिक्क्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला लागणार आहे दही. ते मी घेते 1 वाटी. पण या अगोदर मी तुम्हाला सांगायचं विसरली, हा श्रावण महिना असल्यामुळे आपण यामध्ये जिंजर गार्लिक पेस्ट किंवा कांदा घालणार नाही आहोत. तर मी दहीच्या अगोदर पनीर घालते. पनीर इथे मी 250 ग्राम घेतलं आहे. त्यानंतर इथे मी कच्चं केळ घेतलं आहे, जे मी तेलावर शॅलो फ्राय करून घेतलं आहे. ते आपण यामध्ये घालूया. आणि केळ एकच घेतलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालूया दही, म्हणजेच 200 ग्राम. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत कोथिंबीरीची पेस्ट. ती 1 वाटी घेतली आहे, छोटी 1 वाटी. त्यानंतर इथे मी 3 मिरच्या बारीक वाटून घेतल्या आहेत, त्या आपण घालूया यामध्ये. मिरच्या माझ्या छोट्या होत्या, बारीक होत्या, त्यामुळे तिखट आहेत. तुम्ही तुमच्या हिशोबाने घालू शकता. त्यानंतर इथे मी घेते एक जिरे पावडर, ती सुद्धा आपण अर्धा चमचा यामध्ये घालूया. त्यानंतर घेऊया धने पावडर. धने पावडर सुद्धा अर्धा चमचा. गरम मसाला घेते अर्धा चमचा, तो सुद्धा. आणि लाल मिरचीची पूड, जी थोडी जाडसर आहे. आणि चवीपुरतं मीठ घालूया आपण यामध्ये. त्यानंतर आपण घालूया चाट मसाला, तोही अर्धा चमचा. आता आपले सगळे मिक्सचर जे आहे ते एकत्र घालून झालेत. आता आपण त्याला मिक्स करून घेऊया. आणि मॅरिनेशनसाठी आपल्याला जवळपास 20 ते 25 मिनटं याला ठेवायचं आहे. पहिले आपण छान मिक्स करून घेऊया याला. पनीरचे तुकडे फार नाजूक असतात, त्याच्यामुळे अगदी हलक्या हाताने आपल्याला हलवायचं आहे. यामध्ये जसे आपण कोथिंबीरीची पेस्ट घातली आहे, तशी यामध्ये आपण पुदिन्याची सुद्धा पेस्ट घालू शकतो तुमच्या आवडीप्रमाणे. आणि जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलंय की श्रावण चालू आहे, त्यामुळे मी यामध्ये लसण आणि कांदा अजिबात घातलेला नाही आहे. पण जे कोणी खात असेल त्यांनी नक्की टाकला तरी चालेल. आपले केळ आणि पनीर छान मॅरिनेट झालंय. आता याला आपण 20-25 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवून देऊया. वाट बघूया. वाव, आपलं मॅरिनेशन छान झालंय. आता मी गॅस पेटवते आणि त्यावर मी ग्रिल पॅन ठेवलाय. तवा जरा गरम होऊ देऊया. त्यामध्ये आपण तेल घालूया आणि एकदा सगळीकडे छान पसरवून घेऊया ब्रशने. आता पॅन आपलं छान गरम झालंय, त्यावर आपण आपले टिक्के ठेवूया. आपल्याला थोडे दूरच ठेवायचे. जेव्हा आपण पलटतो तेव्हा आपल्याला त्रास नको व्हायला, नाहीतर ते एकमेकांना चिपकतील आणि व्यवस्थित निघणार नाहीत. त्यामुळे आपल्याला हे अंतरावरच ठेवायचे. आपले टिक्के आपण आता पॅनवर टाकलेत. 3-4 मिनिटांनंतर आपण याला पलटून घेऊया. आपले 3-4 मिनिटं झालेत. आपण एकदा पलटून घेऊया याला आणि बघूया झालेत का. वा, छान रंग सुद्धा चेंज झालाय आणि सॉफ्टही झालेत. आपण आता आपले टिक्के जे आहेत ते सगळे पलटून घेतलेत. आता आपण त्यावर पुन्हा एकदा आपलं मॅरिनेशन लावून घेऊया परत. आता आपण परत हे पलटून घेऊया. वा, मस्त रंग आलाय आणि छान भाजलं सुद्धा गेलेत. आपले टिक्के आता छान झालेत. ते मी प्लेटमध्ये काढून घेते. मी आता प्लेटिंग करून घेते. आणि इथे मी प्लेटिंग करून घेतलंय आपल्या टिक्क्यांसोबत. आता यावर मी थोडा चाट मसाला टाकते. आणि इथे तयार आहेत तुमचे श्रावणातले व्हेज पहाडी टिक्के. एकदा करून बघा आणि मला कळवा कसे झालेत. अशाच छान छान रेसिपीजसाठी बघत राहा रुचकर मेजवानी.